मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या टायटल व थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की आजची व्हिडिओ मित्रांनो कोणत्या या ठिकाणी टॉपिकवर होणार आहे। तर आजचा टॉपिक असा खूप इम्पॉर्टंट आहे आजच्या लोकांसाठी की आपल्याला जर या ठिकाणी लाईट बिल आपण सगळ्यांकडे लाईट बिल येतं, लाईट बिलवरती आपल्या या ठिकाणी नंबर असतो लिंक, पण आपल्याला जर तो नंबर आपला जर बंद झाला असेल तर आपल्याला परत MSEB मध्ये जावं लागतं आणि तो नंबर या ठिकाणी चेंज करावा लागतं। तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं सांगणार आहे की आपण घर बसल्या मोबाईलवरून आपले ईमेल ॲड्रेस असेल किंवा फोन नंबर असेल तो या ठिकाणी चेंज कसा करावा, हे सगळ्या स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे। तुम्हाला मोबाईलवर घेऊन जाणार आहे आणि मोबाईलवरती स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे। तर मित्रांनो, मी आहे अक्षय धोते आणि मी माझ्या या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे। मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलो आहोत। तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक दिलेली आहे त्याने ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे। ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे त्यामध्ये कसं करायचं आहे ते स्टेप बाय स्टेप। तर ॲप्लिकेशनचं नाव आहे महावितरण। तर आपण ओपन करूया। ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर त्याचा जो इंटरफेस तुम्हाला बघायला मिळणार आहे असा, या ठिकाणी लॉगिन नेम आणि पासवर्ड या ठिकाणी मागत आहे, पण तुम्ही या ठिकाणी नवीन आहात त्यामुळे तुम्हाला अकाउंट या ठिकाणी क्रिएट करायला लागणार आहे। तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल डोंट हॅव अकाउंट साइन अप, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे। या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कन्झ्युमर नंबर, मोबाईल नंबर आणि मोबाईल नंबर OTP या ठिकाणी सगळं दिलेलं आहे। तर कन्झ्युमर नंबर म्हणजे लाईट बिलावरती जो ग्राहक क्रमांक आहे तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे। त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो कोणताही, ज्यावर आपल्याला OTP उपलब्ध होईल। त्यानंतर या ठिकाणी नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी जनरेट OTP करायचा आहे। जनरेट OTP केल्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबरवर OTP येणार आहे, तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे। त्यानंतर आपल्याला या ठिकाणी ईमेल ID टाकायचं आहे। ईमेल ID टाकल्यानंतर परत जनरेट OTP करायचं आहे। त्यानंतर आपल्या ईमेल IDवरती एक ईमेल येईल, त्यामध्ये OTP तुम्हाला दिसेल, तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे। त्यानंतर लॉगिन नेम पासवर्ड या ठिकाणी आपल्याला करायचं आहे, म्हणजेच ज्यानंतर आपण या ठिकाणी लॉगिन करणार। तर तुम्हाला लॉगिन नेम काही टाकलं तरी चालेल आणि पासवर्ड तुम्ही स्वतःचा क्रिएट करायचा आहे। त्यानंतर या ठिकाणी कन्फर्म पासवर्ड केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे। तर सबमिटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला त्याचा असल्यानंतर इंटरफेस असा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे। तर या ठिकाणी तुमचा जो लॉगिन पासवर्ड आहे, नाव आहे, ते या ठिकाणी टाकायचं आहे। त्यानंतर तुम्ही ओपन करू शकता। तर आपण चला टाकूया। या ठिकाणी पासवर्ड वगैरे टाकल्यानंतर या ठिकाणी जो ओपन झाल्यानंतर तुमचा जो इंटरफेस तुम्हाला असा बघायला मिळणार आहे। त्यानंतर या ठिकाणी तुम्ही याच्यामध्ये बरेच ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत। आपण आपलं जे बिल आहे ते आपण या ठिकाणी बघू शकतो, किंवा आपली जी बिलाची हिस्ट्री आहे, पेमेंट हिस्ट्री या ठिकाणी बघू शकतो। त्यानंतर सबमिट मीटर रिडिंग या ठिकाणी रिडिंग करू शकतो, म्हणजे रिडिंग सबमिट करू शकतो। त्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे करायचं आहे ते म्हणजे अपडेट कॉन्टॅक्ट डिटेल्स या ठिकाणी लास्ट ऑप्शन दिलेला आहे बघा, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी त्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्या नावावरती मीटर आहे त्याचं नाव या ठिकाणी दिसेल। त्यानंतर त्याचा जो कन्झ्युमर नंबर आहे, ग्राहक क्रमांक, तो या ठिकाणी दिसणार आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, त्या नावावर आपल्याला क्लिक करायचं आहे। त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जो ऑलरेडी नंबर आहे, लिंक आहे, ते या ठिकाणी तुम्हाला दिसेल। त्यानंतर तुम्हाला सगळी या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिसेल। तुम्हाला काय करायचं आहे, जो नंबर या ठिकाणी तुम्हाला नवीन टाकायचा आहे, नवीन लिंक करायचा आहे तो या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचा आहे आणि तो फिलअप केल्यानंतर या ठिकाणी जनरेट OTP करायचा आहे। OTP केल्यानंतर तुम्हाला मोबाईलवर OTP येईल, तो या ठिकाणी फिलअप करायचा आहे आणि तसंच तुम्हाला ईमेल ID ही करायचा आहे। ईमेल ID या ठिकाणी सेव्ह करून ठेवायचा आहे तुमचा। ओके मित्रांनो, आपण इथेच थांबूया। मित्रांनो, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल त्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच ट्रिक्स अँड टेक्नॉलॉजी रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा। बेल नोटिफिकेशन या ठिकाणी
ऑन करा. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.